समाधान गोसावी शिरसाळा शिवारामध्ये आपण शेतामध्ये साप पकडलेला आहे। मांडूळ जातीचा सर्प आहे, शेणबो आहे। या सापाचं नाव शेणबो। या सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो। या सापांबद्दल लोकांमध्ये असलेले गैरसमज, तोंड आणि शेपूट या सापांचं सेम असल्यामुळे लोकांना दोन तोंडे म्हणतात। लोकांच्या मनामध्ये असलेली अंधश्रद्धा की 6 महिने खण चालतो, 6 महिने टिकून चालतो, तसं काही नसते। या सापांचं तोंड आणि शेपूट बघायला गेलं तर एकदम, हे बघा तुम्ही, हे तोंड आहे सापाचं आणि शेपूट आहे। त्यामुळे लोकांमध्ये जे समज असतात, गैरसमज की 6 महिने खण चालतो, 6 महिने ते खणणं, ते चुकीचं असते। आणि या सापांवर खूप लोकांची अंधश्रद्धा असते की हा साप घरात ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये तिजोरीत ठेवल्यावर पैसा येतो, असं तसं काही नसते। लोकांचा याच्यामध्ये उपयोग करून लोक याला मारतात, याची हत्या करतात। हा सगळ्यात गरीब साप आहे। हे बघा, हे सापाचं तोंड बघा, हे बघा, झूम करा पाटील साहेबच्या, हे बघा, हे बघा याचं तोंड। सगळ्यात गरीब साप म्हणजे मांडूळ जातीचा सर्प आहे। या सापाची मागणी खूप असते, लोक याच्याबद्दल गैरसमज करतात, तसं काय नाही। साप हा एक शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो। याचं खाद्य पाल, उंदीर, बेंडूक, हा शेतामध्ये उंदीर नष्ट करत असतो। नमस्कार, आपण याला आता पकडून याला वन विभागामध्ये सोडणार आहोत। अजून काही तुम्हाला शंका असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये मला माहिती पाठवू शकतात।